मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. दोन 2009 मध्ये शिकागोमध्ये असताना युट्यूबची मी सुरुवात केली. तेव्हाच मला युट्यूबची माहिती मिळाली. तर यूट्यूबवर जेव्हा केव्हा मी रेसिपी शोधायचे ना, मला एकही मराठी पदार्थाची रेसिपी मिळाली नाही आणि ऑफकोर्स खूप निराशाजनक होतं हे माझ्यासाठी तरी. मग मी विचार करत होते की आता काय करता येईल. एकीकडे मनस्वी खूप छोटी होती, दुसरीकडे माझा मस्त बँकेचा जॉब होता, तोही US मध्ये, डॉलरमध्ये मी अर्निंग करत होते. माझं फ्युचर सिक्युअर्ड होतं त्या जॉबमध्ये. पण दुसरीकडे यूट्यूब, काहीच माहिती नव्हतं, पैसेही नव्हते मिळणार. आणि मग आता काय करायचं. पण शेवटी एके दिवशी ठरवलं की येस. आणि मग मी बँकेतून रिझाईन केलं आणि यूट्यूबवर रेसिपीज पोस्ट करायचं काम सुरू केलं, तेही अस्सल मराठमोळी. तर एका हातामध्ये कॅमेरा पकडून मी शूट करायचे आणि ते खूप पेनफुल होतं. हात दुखून यायचा, एका हाताने कॅमेरा पकडायचा, दुसऱ्या हाताने पॅनमधलं स्टर करायचं. मग माझ्या मैत्रिणीने तिचा पर्सनल ट्रायपॉड मला दिला, कसा ऑपरेट करायचं तेही शिकवलं. आणि मग तेव्हापासून मग मी ट्रायपॉडवर कॅमेरा लावून मग शूट्स करायला सुरुवात केली आणि मग पुन्हा मागे वळून बघितलं नाही. आणि येस, फायनली माझा पहिला व्हिडिओ अपलोड झाला. पण एकही कमेंट आली नाही. आय वॉज डिसअपॉइंटेड. पण फायनली खूप दिवस गेल्यानंतर पहिल्या रेसिपीला मग कमेंट आली. त्यानंतर माझा हळूहळू कॉन्फिडन्स वाढत गेला. मग मी कॅमेरा समोर उभं राहून बोलायला लागले, रेसिपीज करायला लागले. ब्रेड ऑमलेट ही तेव्हा व्हायरल झालेली रेसिपी होती मधुराज रेसिपीवर. आणि त्यानंतर मागे वळून नाही पाहिलं. मग जगभरातून छान छान कमेंट यायला लागले, फीडबॅक यायला लागले. आणि अर्थातच फोकस कधीच ढळला नाही. आपले जे पारंपरिक मराठमोळे पदार्थ आहेत तेही चालूच होते दाखवणं. And to enter we have a very very big modak pan here. She is very crazy for modak. I hope you have enjoyed today's Ganpati special session. तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. Today we are making उकडीचे मोदक. This is a very popular Maharashtrian dish which we generally prepare on the occasion of Ganesh Chaturthi or during Ganesh festival. Well, these modaks looks awesome, and today here I have someone who loves to have this a lot. Ganpati Bappa Moya. Mangal Murti. Moya. See you soon. Bye bye. किती वेळा सांगितलं पप्पा तुम्हाला, इतकं काम नका जीवानं. त्यांच्यासाठी वड वड मोदक खातात. Hi, I'm Madhura. Welcome to MadhurasRecipe.com developing a new brand. Today we're going to see how to prepare eggless chocolate cake with easy chocolate frosting. Today we will be making eggless chocolate cake, that too in microwave. Wow, you can see this cake is ready. Take out this wax paper as well. Yum. Today we're gonna see how to prepare eggless chocolate cake in a pressure cooker. And here today I'm introducing my little one as well. Say hello, Manthan. Say hello. And fortunately my family is here to celebrate with us. So let's start celebration.
making मटार करंची. It's a very very popular and well-known snack or appetizer in Maharashtra. नमस्कार, मी मधुराच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण गणेश चतुर्थी विशेष रेसिपीच्या भागांना सुरुवात करणार आहोत. आणि अर्थातच गणपती म्हणलं की उकडीचे मोदक आलेच, म्हणूनच आपण या भागाची सुरुवात उकडीचे मोदकांपासून करूयात. आज आपण आलू पराठा कसा बनवायचा ते बघतो. हा सगळा मेनू त्यांच्या आवडीचा आहे. चॉकलेट्स आहेत, त्याचबरोबर कॉफी आहे, कोल्ड कॉफी, त्यावर आणि मी व्हिप्ड क्रीमची पण रेसिपी शेअर केली. तर ती कोल्ड कॉफी मी व्हिप्ड क्रीमने टॉप केली आणि त्याचबरोबर त्याच क्रीमने मी केकही बनवला. मंथनचा व्हॅलेंटाईन डेच्या आदल्या दिवशी बड्डे असतो. हे मसाले मधुरा रेसिपी मसाले. आता आम्ही सॉन्ग पण बनवतो, पण आतापर्यंत मधुरा रेसिपी मसाले आणि पॅकेजिंग आणि डिझाईनचं बरंचसं काम आनंदनी केलेलं आहे. तर हा होता मधुराज रेसिपीचा 10 वर्षांचा प्रवास. मनस्वी छोटंसं बेबी होतं तेव्हा मधुराज रेसिपीची सुरुवात झाली. मनस्वी जसजशी ग्रो होत गेली तसतसं चॅनलही ग्रो झालं. आणि थँक्यू सो मच तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, सहकार्यामुळे, सपोर्टमुळे हे खरं तर शक्य झालं. सो सबस्क्राईब करेल असेल चॅनलला तर जरूर सबस्क्राईब करा. आणि जे आपलं पहिलं चॅनल आहे जे आपण 2009ला सुरू केलं होतं त्याचीही लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्या चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा नवनवीन वेगवेगळ्या रेसिपीजसाठी. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीवर. तोवर मस्त राहा, खुश रहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.